दोन मॅचेस स्कोर करणार आहोत. ओपनिंग प्लेयर मैदानावरती या ठिकाणी जात असताना आपण बघताय किसन आणि विलास. पहिल्या मॅच मध्ये अप्रतिम कामगिरी स्वीडनची, पण त्यानंतर नशिबाच्या साईने ड्रॉच्या आधाराने त्यांना पुढे बाय मिळाली. पण आता त्यांना ही मॅच खेळावी लागेल. त्यावेळेस सचिन चोडचा पाडा संघाला बाय मिळाली. थेट अंतिम फेरीमध्ये संघ दाखल झालाय. स्पर्धा आपण बघताय दीर दोस्ती दुनियादारी चषक 2023 आयोजक पंडितदादा पाटील गिरीश पाटील संपूर्ण फ्रेंड्स ग्रुपच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन. एक दिवसीय रबर बॉल पावसाळी रबर बॉलची स्पर्धा, पण पावसाळी स्पर्धा असतानाही पाऊस मात्र आज कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी आपलं रौद्र रूप दाखवत असताना अधूनमधून या ठिकाणी पाऊस आज आला होता. पण आज जवळजवळ दोन मॅच सोडल्या तर सगळ्याच मॅचेस मध्ये आपल्याला पावसाची गैरहजेरी प्रकर्षाने बघितली आपण सगळ्यांनी. त्यामुळे सगळे जर म्हणतात की पाऊस पडला तर थोडी मजा येईल, पण आता शेवटी निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. माणूस कितीही शक्तिशाली बुद्धिमानी असला तो एक वेळ कृत्रिम पाऊस पाडू शकतो, पण येणाऱ्या पावसाला तो रोखू शकत नाही. आणि कृत्रिम पाऊस देखील अशा ठिकाणी पडला तर तिथे पाऊसच पडत नाही. जुलैचा महिना 16 तारीख आज आहे. 40+ क्रिकेटचा आनंद आपण घेत आहे. यावेळेस मात्र कट करतायत पॉइंटच्या वरून क्षेत्ररक्षक ना झेल ड्रॉप. जीवन दान मिळते विलास यांना. काय घडतंय त्या ठिकाणी बघूया. कुठलाही सिग्नल नाही पंचांचा. प्रयत्न जरूर झाला पण झेल पकडायला होता. दोन धावा या दरम्यान पूर्ण करत आहे विलास. चेंडू यावेळेस अमित बॉलिंग मार्क वर आपण बघतायत. विलास आणि किसन ही ओपनिंग प्लेअर. हा डॉट बॉल फिल्डिंगची व्यूहरचना आपण बघतोय. थर्ड मारला क्षेत्रक्ष डीप मध्ये, त्यानंतर एक डीप पॉइंट एक कव्हरला आणि एक लॉंग ऑफ ऑफ साइडला. आणि ऑन साइड ला लॉंग ऑफ मिड विकेट बॅकवर्ड स्क्वेअर लेग फाईन लेग. बघा बघता बघता या ठिकाणी तीन धावा पूर्ण केल्या संघाने. विकेट गोळवली संघाने जबरदस्त परफॉर्मन्स दिलेले. आज शेवटचाही परफॉर्मन्स चांगला राहिला, पण चिंचवडाचा पाडा संघाने अप्रतिम काम केले. 2 वेळा 50 पुढे धाव संख्या त्यांनी नोंदवली. बॅटची कडा हो प्रयत्न सुरेख झाला. विनोद होते स्टँडच्या मागे. गुड एफर्ट, पण झेल कठीण होता आणि ग्लूज घालून त्या ठिकाणी किपिंग करतायत. रबर बॉल मध्ये अनेक जण तुम्ही बघितलं तर ग्लूजचा वापर करता सर्रास बने. आणि काही जण टेनिस बॉल क्रिकेट मध्ये त्याचा वापर करताना आपण त्यांना बघत असतो. लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे सुपर स्पोर्ट्स या चॅनल वरती. दीपेश मुंडे आणि सुशील लोखंडे कॅमेरामॅनच्या भूमिकेत. चेंडू हवेत, झेल होईल का? बाळा आहे तिथे नाही. चेंडूने उंची बरोबर लांबी गाठली आणि 6 धावांचा इशारा पंचांकडून येतोय. आणि अशा प्रकारे 10 धावा 12 खूप चांगली बॅटिंग विलास करत असताना. पहिल्या मॅच मध्ये विलास कडनं अपेक्षेप्रमाणे चांगली कामगिरी झाली नाही, पण या मॅच मध्ये खूप चांगल्या लय मध्ये दिसतायत. चेंडू खूप चांगल्या पद्धतीने मिडलही करतात. किसन यांचं देखील योगदान पहिल्या मॅच मध्ये अप्रतिम. एक मारा आणखी. हो कट करतायक्षण आहे जयदास. आणि त्या ठिकाणी आपण बघताय रितेश दूर क्षेत्रक्षक तैनात आहे. हो तिथे थ्रू नाही, पकडतो आलाय, कलेक्ट नाही झालाय. आणि बघा काय घडतंय मैदानावरती. 1 धाव पूर्ण झालेले आहेत 3. आणि या ओव्हर मध्ये या इनिंग मध्ये दुसऱ्यांदा हे घडलं. खर तर 40+ म्हटलं की 2 धावा पूर्ण करता करता अक्षरशः दमछाक होते जीव जातो.
आणि त्या तीन धावा दोघांनी पूर्ण केले, त्यावरून त्यांचा फिटनेस आणि धावांची जी भूक आहे ती तुम्हाला नक्कीच दिसून येते. धावा झाल्या 15 धावा झालेले आणि पहिल्या ओव्हर मध्ये अमितच्या 15 धावा आहेत. सुरुवात काय अप्रतिम होते अमितच्या, आपण बघितलं जरा पहिल्या तीन बॉल मध्ये त्याने केवळ 5 धावा दिल्या, पण नंतरच्या तीन बॉल मध्ये त्याने 9 धावा खर्च केल्या, त्यामध्ये एक षटकार जो आला तिथून या धावसंख्येला गती मिळाली आणि 15 धावा आपण डाव फलकावरती बघितल्या. पहिल्या षटकात शांती एकही गडी न गमावता शिरडोन धावदेव शिरडोन. शिरडोन म्हटले की खरंतर क्रिकेट साठी भरपूर प्रसिद्ध असलेले गाव. पूर्वी शिरडोन मधूनच क्रिकेटच्या हंगामाची ठाणे जिल्ह्याची सुरुवात व्हायची, पण त्यानंतर काही स्पर्धा आता लवकर सुरू व्हायला लागल्यात. शिरडोनचं आझाद मैदान प्रसिद्ध आहे, भरपूर स्पर्धा तिथे होतात. नाईट स्पर्धाही आपण बघितलेल्या आहेत. चांगली गोलंदाजी लाईन आणि प्रतीप राहिले लिफ्टावरती विकेट. ओ अगदी समोर दिला ओव्हर पिच, काय जबरदस्त खेचला किसन यांनी लॉंगॉनच्या वरून. मायटी हिट यूज अँड मॅक्सिमम जबरदस्त प्रहार केला षटका. तर दातिवलीचे उत्कृष्ट क्रिकेटपटू 40+ सत्यवानजी म्हात्रे यांचं आगमन झालंय. सत्यवानजी म्हात्रे आपला हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. चेंडू द्यायचा आहे, तर चेंडू चेंडू भरपूर लांब आणि झाडा झुडपांमध्ये जाऊन लपलाय. मी आधीच म्हटलं की तीन चेंडू अप्रतिम आले, पण पुढचे तीन चेंडू चांगले फेकायला हवे, पण षटकार तर आलाय. तो बॅटची कडा झेल कट बिहाय मागे विनोद झेल टिपलाय. कम बॅक करताना आधीच चेंडू बॅटच्या रडार मध्ये दिला होता ओव्हर पिच, त्यावरती षटकार आले. त्यानंतर शॉर्ट ऑफ लेंथ पडल्यानंतर थोडासा बाहेर निघताना कट करण्याचा प्रयत्न, बॅटची आउटसाइड एज लागल्यानंतर यष्टी रक्षक विनोद यांनी एक अफलातून झेल टिपला आणि या ठिकाणी आपण बघतात किसन यांच्या खेळीचा अंत झाला. पण षटकार अप्रतिम होता. धावसंख्या धावपळ करती बघतो आपण, एकूणा 23 धावा झाल्या. न्यू बॅटर मैदानावरती आपण बघतोय संतोष येत आहे त्या 2 ओव्हर मध्ये 23. पहिल्या षटकात तर 2 ओव्हर 23 म्हणजे पहिल्या षटकात 15 आल्या, या षटकात 8 आल्या. तो षटकार झाला असता तर आणखी इकॉनॉमिकल हे षटक ठरला असतं, पण किसन यांच्या अगदी समोर दिले. आता जाणू काय इन्व्हिटेशन दिलं होतं मोठ्या फटक्यासाठी प्रदीपने आणि ते इन्व्हिटेशन किसन यांनी स्वीकारलं. न्यू बॅटर संतोष मैदानावरती अंतिम ओव्हर असणार आहे. 3 ओव्हरची मॅच, उपांत्य फेरी, सेमी फायनल, दिल दोस्ती दुनियादारी चषक एक वेगळंच नाव आहे. दोस्ती करा मनापासून, दिल से कीजिए दोस्ती, और दुनियादारी छोड़ दीजिए. राजा अंतिम षटक हातात असताना एक संतोष आहे बॅट्समन. हो तिथे पायाने चेंडू अडवण्याचा प्रयत्न आणि 4 धावा येत आहेत बघा. फिल्डर त्या ठिकाणी पायाने चेंडू अडवण्याचा प्रयत्न करत होते आणि या चौकाने 27 धावा झाल्यात. अंतिम ओव्हर आहे, त्यामुळे ह्या ज्या धावा येणार आहेत त्या फार महत्वाच्या ठरणार आहेत शिडोनसाठी. राजा पुन्हा एकदा संतोष ऑन स्ट्राइक. हो ग्रेट टाइमिंग, ग्रेट कनेक्शन, व्हाट अ शॉट सिलेक्शन.
रामनाथ यांच्या बॅट मधून हा षटकर आलाय. षटकर संख्य 33. ओ स्क्वेअर ऑफ द विकेट. व्हॉट अ फॅन्टास्टिक स्ट्रोक. व्हॉट अ शॉट. व्हॉट अ बॅटिंग. रामनाथ जबरदस्त. रिप्ले मध्ये आपण बघू शकता कशा पद्धतीने केस लावता चेंडू. ऑफ साइड ऑन साइड ला बनवलाय. आधी मिड विकेट ला खेळले त्यानंतर स्क्वेअर ऑफ द विकेट बघू शकाल एक्शन रिप्ले मध्ये सुपर स्पोर्ट्स या चॅनेल वरती. आणि शाऊ पाडली त्या चेहऱ्यावरती आनंद बघा उसंडून वाहते. कारण खूप जबरदस्त बॅटिंग केली. 39 धावा झाल्या राजा. ऑन साइड ला किती आहेत प्रदीप. चांगलं क्षेत्ररक्षण. थ्रो देखील चांगला आहे पण दोन धावा होण्यापासून रोखू शकले नाही. आणि या दोन धावेने धावसंख्या धावपूर करते. आपण बघतोय 41 या षटकातील शेवटचा चेंडू. लास्ट बॉल ऑफ द ओव्हर. हो हा चेंडू यावेळेस मात्र चित झालेले फलंदाज बाद. आणि अशा प्रकारे हा डाव या ठिकाणी संपन्न होतोय. धावसंख्या धावपूर करते बघते आपण. एकूण झालेली ती 41. पहिल्या षटकात 15 आल्या त्यानंतर 8 आल्या त्यानंतर आता आपण बघितलं तर इथून तब्बल धावा आल्या त्या 18. आणि 18 धावा या षटकात आल्या कारणाने संघाची एकूण धावसंख्या 41. 3 ओव्हर मध्ये आता 14 आस्किंग रेटने गोळवलेल्या करायच्या आहेत 42 धावा.
ओपनिंग प्लेयर मैदान में मुंबई के लिए प्रेम और प्रदीप तो कमबैक करता ना मुंबई का द डोंट वाइड एंड टेयर अंदर पंडित पाटील अपने विनोद शोधता है विनोद बाहर थ्री टाइम की स्पर्धे मध्य जेव तुम्हें प्रवेश संगित कि चा ची व्यवस्था करना चाहिए सग जेवना ची तो नहीं चा ची तरी करा गटारे दिवसी चा पी इच्छा है तो भीमचंद्र कहन आगमन स्वागत है चेंडू हवे एक धाव लेग बाय रूपाने रमेश मात्रे चांगली अंपायरिंग करता दुसरे बाजूला राजू दादा काठे तब्येत एकदम 100% ते फिट नाही आहेत पंडित दादा प्रेमा खाता ते आलेले नालिवली वरन जवळ जवळ 200 किलोमीटर प्रवास पार करून बघा छत्री सुंदर त्यांची भगव्या रंगाची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मिळालेली आहे त्यावरती आपली राजमुद्रा आहे तर एकूण धावा झाल्या धावगळ करते 3 स्ट्राइकला येतोय प्रदीप उर्फ बाळा एखादी मोठी इनिंग साकारावी लागेल व शॉट ऑफ लेग चेंडू बॅट वर नाही घेताना अप्रतिम वेग होता शॉर्ट ऑफ लाइन होता हा मिडल आला झाला असता तर कदाचित मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट झाला असता पण अशा ज्या संधी आहेत त्या गोळवलेला मिस करता कामा नाही त्यांनी कारण की त्यांना एकूण 42 करायचे त्या देखील 3 ओव्हर मध्ये ओ पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लेग प्रदीपला जावं लागेल बिग विकेट गोल्डन विकेट अडीकडी कॅरी करत असताना हैदराबादी गोलंदाज सुभाष आणि वरुण राजाचं देखील आगमन झालेलं आहे शाहू पाडी बघा आनंदाने नाचताय संघाचे खरोखरमध्ये मोटिवेशनल स्पीकर आहेत वाइट बॉल आणि आता मात्र पावसाळा वाटू लागला पावसाळी रबर बस सगळं वाटू लागली आहे पण इतक्या जोरात आला म्हणजे तितक्या जोरात जाईल देखील असं वाटतंय खूप आधी खेळले शॉर्ट ऑफ लेग वारंवार या षटकामध्ये शॉर्ट ऑफ लेग गोलंदाजी केली गेली पण त्याचा फायदा फारसा गोळवी टीम घेता आला नाही तेव्हा 4 धावा 1 गडी बाद झालाय अजूनही करायचे आहेत 38 धावा आणि त्या देखील 2 ओव्हर मध्ये म्हणजे जवळजवळ आपण बघितलं तर
सत्तराच्या घरात आणि 17 धावा झाल्यात आम्ही आता शिरडोनला खतरा निर्माण होऊ शकतो. तर अशा प्रकारे मोठे फटके आले आणखी 2-3 तर मॅच मध्ये गोळवली संघ कमबॅक करू शकतो. ती क्षमता ताकद आहे. नव्या दमाचा संघ आहे 40+. खरं तर काही खेळाडू ऑलरेडी 40+ झाले होते पण हे 3-4 खेळाडू हे मागच्या वर्षी 40+ झाले. गोलंदाज कैलास त्या ठिकाणी आपण बघताय हा चेंडू डॉट आलाय आणि डॉट बॉलने आपण बघताय अपडेट करताना कैलास पुन्हा एकदा जबरदस्त जुगलबंदी जबरदस्त बॅटर दोघांमध्ये. कैलास पुन्हा एकदा निर्जय गावित करणार राईट अप राऊंड द विकेट. ओपलटॉस आहे विरकावला बॅकवर्ड स्क्वेअर लेगला इथे शेतो रक्षक येणार. काय जबरदस्त फिल्डिंग बघा खूप चांगलं फिटनेस काय खेळाडूंचं बघायला मिळतं आपल्याला आणि फक्त सिंगल आली बघा काय जबरदस्त फक्त आता पण गॅप शोधता आली नाही संघ दाबल कधी बघता आपण 17-18 एका षटकात चांगलं कमबॅक झालंय पण दोन अजूनही आपण बघितलं एक चेंडू शेष आहे. एखाद्या मोठ्या फटक्याची गरज आहे कारण नाहीतर रिक्वायर्ड वाढेल अंतिम षटकामध्ये. कैलास त्या बाजूला पाऊस धोधो बरसतोय आणि दुसऱ्या बाजूला धावाही बरसायला हव्या. शॉर्ट ऑफ लेन जाऊ दिलाय वेल लेफ्ट व्हाईट बॉलचा इशारा अंपायर करत असताना 19 धावा झालेले आहेत आणि आता 7 चेंडू करायचे आहेत 23. सात बॉल 23 एखादा मोठा फटका आला तर या मॅच मध्ये एक रोमांच खरा निर्माण होऊ शकतो. हो स्क्वेअर कट व्हॉट अ शॉट पण गौतमामुळे चेंडू तिथे थांबला. शाहू पाटील देखील त्या ठिकाणी आले होते आणि या 2 धावा दरम्यान बघा हा चेंडू तिथे भरपूर गवत आहे तिथे त्यामुळे तो थांबला. त्यात तो पावसामुळे उलाय झालाय आणि अशा प्रकारे आता 6 चेंडू 21 म्हणजे 21 झाल्यात 21ची आता गरज आहे. 21 करण्यासाठी 12 चेंडू घेतल्यात पण आता आणखीन 21 करण्यासाठी 6 चेंडूचा वापर करावा लागेल. पंडित दादा पाटील त्या ठिकाणी समोर बघू शकाल छत्री घेऊन गेलेले आहेत काहीतरी पाहणी करतायत ते परीक्षण करतायत निरीक्षण करतायत चेंडू कारण त्यांना माहिती आता चेंडू शेवटची मॅच आहे जास्तीत जास्त चेंडू आपल्याला मिळायला हव्यात. बरेचसे चेंडू जे गेले ते आलेच नाही पण त्यांना 2-3 चेंडू त्यांनी शोधून काढले बघा. दरम्यान ऑन साईडला खेळत असताना तिथे शेतकऱ्याचा पाय देखील स्पीड झाला पण 2 धावा पूर्ण होत आहे.
So he has the reward. The required patch to do. Ball. Included is our chicken. Pass ball. Compulsory chasing as per the name. And if you have a name, you have chasing karavi lage. Compulsory. मोठे फटके आवेत किमान दोन मोठे हिट आले भाई तर या मॅच मध्ये कमबॅक करेल गोळी संघ अन्यथा या दोन बॉल मध्ये जर पुढच्या चांगली बंदी झाली तर मग हा सामना जिंकणं कठीण होईल गोळवलीसाठी as well and it put is down oh shot of leg miss kela hai aa chindu bat var aala nahi shahu party jacha awaz laga pavsacha ja je dhara hai tanche awaz vegane yeto par kai piksha zordar orodta hai oh yavas patra chetrakshak chendu cha khali jail drop चेंडू गेलाय मागे पण त्याला अडवलंय आणि ह्या दोन चेंडूने मात्र शिर्डोंच्या अशा आता पल्लवी झाल्यात आणि विजयाच स्वप्न विजय त्यांना आता डोळ्यासमोर दिसू लागलाय चार आता तीन चेंडू मध्ये 19 त्यात मोठा फटका आला असता तर काहीतरी घडू शकला असतं पण हे दिला ते मंजूर नसावं चेंडू यावेळेस खाली राहिलाय डॉट बॉल आता सामना बघा शिडोंच्या बाजूने शिडोंचा अंतिम फेरीचा मार्ग आता मात्र इथून सुकर होताना दिसतोय चला चिंचरोडाचा पाडा संघाच्या संघनायकाने येऊन थांबायचं या पावसाठी हा चेंडू हवेत आहे पण या फटक्याची गरज खऱ्या अर्थाने हवी होती पहिल्या दोन ते तीन चेंडू मध्ये